आई मी तुला आधीच सांगितलं होतं, मला पुन्हा या लग्नाच्या बाजारात नको उभं करूस। अगं एका लग्नामुळे होरपळून निघाले होते मी, माझ्या भावना संसाराविषयीच्या इच्छा आकांक्षा माझी सगळी स्वप्न सगळी चुरगळली होती आणि हे सगळं तुलाही माहित होत। पण तरीही हॉस्पिटलमध्ये तुम्हाला मरणाची भीती घालून वचन घेतलंस। तुला हे लग्न करावंच लागेल। आई अग का केलंस असं तू? आई तू माझ्याकडून असंही वचन घेऊ शकली असतीस आनंदी। मला वचन दे तू तुझ्या पायावर उभी राहशील। कुणाच्याही आधाराशिवाय या जगात जगून दाखवशील, स्वतःच्या कर्तृत्वावर सगळं करशील। पण तू काय म्हणालीस आनंदी? लग्न कर, आगे तू पुन्हा फुपाट्यात पड, पण लग्न कर। एक आईच जर आपल्या मुलीला समजून घेऊ शकली नाही तर जगाकडून काय अपेक्षा ठेवायची? आई का केलंस तू असं? का माझी साथ दिली नाहीस? आई तू मला समजून घ्यायला हवं होतंस, तू खंबीरपणे माझ्या पाठीशी उभं राहायला हवं होतंस। पण तुला माझ्यापेक्षा समाज काय म्हणे, लोक काय म्हणतील याची चिंता होती। विश्वास दाखवला नाहीस? का एखादी मुलगी लग्न न करता या जगात स्वतःला सिद्ध करून दाखवू शकत नाही?